स्त्री शक्ती आहे, म्हणजे स्त्री शक्तीला बरीच कामं असतात. हो, अगदी परिवार सांभाळण्यापासून सगळं आलं. अगदीच. तर त्या जबाबदाऱ्यांमधून जेव्हा ती स्त्री लहानपणापासून वेगवेगळ्या टप्प्यांमध्ये जात असते, तर मानसिकरित्या पण बरेचसे बदल घडत असतात. जी इम्युनिटी वाढली तर तुमच्या आजारांची लक्षणं जातात. बरोबर. आणि जेवढे कमी औषधं तेवढे तुमचं शरीर हे नॅचरल राहायला सुरुवात होते. होमिओपॅथीची प्रत्येक औषधं ही होलिस्टिकली जातात. म्हणजे एखाद्याला अगदी त्या सोबत लिव्हरचा पण काही त्रास असेल आणि सोबत ताप सुद्धा असेल, तर असं औषध निवडलं जातं की जे लिव्हरवर पण काम करेल, जे तापावर पण काम करेल. बरोबर. आपल्याला घरातलं जेवण नकोसं वाटतं. म्हणजे कोणी जर मला म्हटलं साधी भाजी चपाती असेल तर त्याच्यामध्ये काय न्यूट्रिशन आहे. मग हल्ली किंवा मार्केटिंग मध्ये तुम्ही बघतात की एखादं नुसती प्रोटीन पावडर घ्या, मग ही व्हेजिटेबल जरी असली तरी तुम्ही हे घ्या कारण तुम्हाला ते कमी पडतंय. तर माझ्या अंदाजाने जो फार पूर्वीपासूनचा आपला भारतीय आहार चालत आलेला आहे, त्याशिवाय उत्तम आहार हा कोणताच नाहीये. की ज्या मुली आधी मनसोक्त खेळणाऱ्या असतात, त्या हळूहळू खेळणं कमी करतात आणि हळूहळू त्या घरामध्ये राहणं जास्तीत जास्त पसंत करतात. त्यातले फार कमी व्यक्तिमत्व असं असतं की जे बाहेर थोडंसं स्पोर्टी म्हणा किंवा एक म्हणतो ना सगळ्यांमध्ये जाण्याची आवड असते, ते थोडंसं असतं. डी लागलं की डिसीज आणि एस म्हटलं की सिंड्रोम. मग ती आधी सुरुवातच झाली समजायची. पीसीओएस आलं म्हणजे तुम्हाला सुरुवात कुठेतरी झालेलीच आहे. अजून तुम्ही डिसीज पर्यंत पोहोचायला जरी वेळ असला तरी सुरुवात झालेलीच आहे. मला सगळंच करायचं ना, मला घरातल्या जबाबदाऱ्या पण करायच्या आहेत. तुम्ही कितीही शिका, तुमचं किचन सुटत नाही, तुमचं जेवण सुटत नाही. बरोबर. मग त्यानंतर मुलीला लग्न झाल्यानंतर नवीन लोकांमध्ये जी ऍडजस्टमेंट असते किंवा अगदी सुसंस्कृतपणा असतो, म्हणजे परिवाराची जी काही मूल्य असतात, नीतिमत्ता असते, त्या मूल्यांना धरून त्या परिवाराला पुढे न्यायचं. सोबत हेही लक्षात ठेवायचं की आपले स्वतःचे आई वडील पण आहेत. कधी कधी असं सुद्धा आहे की 6-6 महिने 8-8 महिने पाळीच येत नाही. नमस्कार, प्रायशे एजू पॉडकास्ट मध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण एका अशा विषयावर बोलणार आहोत जो महिलांसाठी खरंच खूप उपयुक्त असा आहे. आणि या विषयावर बोलण्यासाठी आज आपल्याकडे आलेले आहे डॉक्टर योगिता बिरुड. ताई, तुमचं आमच्या शो मध्ये खूप खूप स्वागत आहे. आपण ताईंना याआधी सुद्धा भेटलेलो आहोत, पण आज ताई आपल्याशी एका वेगळ्या विषयावर बोलणार आहेत आणि तो म्हणजे महिलांचं आरोग्य हे अगदी वेगळ्या वेगळ्या टप्प्यांमध्ये विभागलं गेलेलं असतं. मग ते बालपण असू देत, किशोर वय असू दे, मातृत्वाचा काळ असू दे किंवा मग रजनिवृत्तीचा काळ सुद्धा असू देत, यामध्ये महिलांच्या शरीरामध्ये अनेक बदल होत असतात. याच विषयावर बोलण्यासाठी आज योगिताताई आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत. तेव्हा सुरुवात करूया आजच्या आपल्या या पॉडकास्टला. धन्यवाद. ताई, काय सांगाल, म्हणजे बालपणापासून जो रजनिवृत्तीचा काळ जो असतो, यामध्ये महिलांच्या शरीरामध्ये जे काही वेगळे वेगळे टप्पे येतात, तर त्याचा महिलांच्या आरोग्यावर काय परिणाम होतो? आता इथे आपण जर बघितलं तर म्हणजे जेव्हा चाइल्ड बॉर्न होतं, मुलगी जेव्हा जन्माला येते, तेव्हा तिच्या जे लहानपणात शरीरात जे बदल घडत असतात, म्हणजे वातावरणाशी ऍडजस्टमेंट म्हणा किंवा जे काही आहार शरीरामध्ये वेगवेगळ्या प्रकारचा घेतलेला असतो, त्याच्यामध्ये त्या आहाराशी शरीर कसं रिॲक्ट करतं. त्याच्यात ते 1 वर्षाचं चाइल्ड, 2 वर्ष, 3 वर्ष, असं चौथी म्हणजे 4 वर्ष, 5 वर्ष, त्यामध्ये आपण जे लहान मुलांचे विकार बघतो, त्याच्यामध्ये वारंवार आपलं इम्युनिटी मेंटेन करणं, वारंवार सर्दी, खोकला, नंतर भूक वाढ किंवा उंची वाढची जी सुरुवात असते, जसं वजन आहे लहान बाळांमध्ये, जे वजन ठराविक प्रमाणामध्ये पहिल्या वर्षापासून ते 4-5वीच्या वयापर्यंत वजन वाढ जी आहे, ती सुद्धा त्या आजारांमध्ये होमिओपॅथी खूप अत्यंत छान काम करते. म्हणजे अगदी तुम्ही बघाल तर 7 दिवसाच्या बाळापासून सुद्धा मी होमिओपॅथिक बाळांवरती उपचार केलेले आहे, म्हणजे होमिओपॅथिक पद्धतीने. तर 7 दिवसाचे पण मुलं माझ्याकडे आलेली आहेत की शिंका येते किंवा बाळ सारखं रडतंय, रात्रभर बाळाला झोपच लागत नाहीये, दिवसा बाळ झोपतं छान, रात्री झोपत नाहीये. म्हणजे असे जे काही तिथे बिहेवियर जे असतात त्यावरून होमिओपॅथी दिली जाते. आणि तिथे इम्युनिटी मेंटेन करण्यासाठी आपण छान काम करतो.
त्यानंतर पुढे किशोर वय आहे, पाळी येण्याचे जो टप्पा आहे तो, मग त्यानंतर लग्नाचा वय आहे, लग्न झाल्यानंतर फर्टिलिटी म्हणजे चाइल्ड होणं, आणि मग मेनोपॉज म्हणजे जी पाळी जाते तेव्हाचे एक वेगळे प्रॉब्लेम, आणि जी स्त्री शक्ती आहे म्हणजे स्त्री शक्तीला बरीच कामं असतात. हो अगदी. परिवार सांभाळण्यापासून सगळं आलं. तर त्या जबाबदाऱ्यांमधून जेव्हा ती स्त्री लहानपणापासून वेगवेगळ्या टप्प्यांमध्ये जात असते तर मानसिकरित्या पण बरेचसे बदल घडत असतात. तर त्यामध्ये मी स्वतः म्हणजे माझ्या अनुभवामध्ये मी खूप केसेस बघून एक वेगळ्या माझ्या निष्कर्षावर आहे. आज आपण नक्की त्याच गोष्टींवर चर्चा करणार आहोत की जेणेकरून सगळ्यांना त्याची मदत होईल. तर हे एवढे टप्पे तरी आपण आज बघणार आहोत. छान. ताई, मला असं विचारायचं आहे की लहान मुलींच्या वाढीमध्ये आणि त्यांच्या प्रतिकार शक्तीमध्ये होमिओपॅथी कसं काम करतं? आता इथे आपण जर बघितलं गेलं तर होमिओपॅथीचं प्रत्येक औषध आपण प्रत्येक आजारामध्ये जे देतो ते औषध नेहमी पोटेंटाइज करून बनलेलं असतं. म्हणजे त्यामध्ये तिथे क्रूड फॉर्म ऑफ मेडिसिन हे नसतं की डायरेक्ट तुम्ही एखादं झाड किंवा एखादं घेतलंय आणि डायरेक्ट तुम्ही त्याचं औषध दिलंय, तसं नसतं. तर हे पोटेंटायझेशन या प्रोसेसने दिल्यामुळे त्या मेडिसिनची तिथे क्वालिटी वाढते, क्वांटिटी नाही वाढत. तर होमिओपॅथिक औषधं तुम्ही बघितली असतील देताना त्याची छोट्याशा 3 गोळ्या असतात. हो. आणि त्याच्यामध्ये लिक्विड टाकलेलं असतं. ते लिक्विड अख्ख्या बॉटलमध्ये फक्त 10 थेंबच असतात. अच्छा. तर या केसमध्ये जे औषध आहे ते सगळ्यात पहिले मुळाशी काम करायला चालू करतं. मग तिथे तुमची इम्युनिटी वाढली तर तुमच्या आजारांची लक्षणं जातात. बरोबर. आणि जेवढे कमी औषधं तेवढे तुमचं शरीर हे नॅचरल राहायला सुरुवात होते. फार अगदी तुम्ही म्हणाल की बालपणापासून जिथे मेकॅनिकल डॅमेज आहे म्हणजे कोणाचं जन्मतःच गर्भपिशवी व्यवस्थित वाढ नाही झालेली आहे त्या केसमध्ये तिथे तुम्हाला लिमिटेशन्स राहतात, कारण जन्मतःच त्या अवयवाची पूर्ण डेव्हलपमेंट झालेली नाहीये. मग अशा केसमध्ये होमिओपॅथी तिथे फारशी सहकार्य करत नाही. पण शरीराची वाढ व्यवस्थित झालेली आहे आणि तिथे इम्युनिटीचा जो रोल आहे तो आपल्याला मेंटेन करायचा असेल तर जसं मी म्हटलं की अगदी 7 दिवसाच्या बाळापासून आपण अगदी त्या किशोरवयीन मुलीपर्यंतचे सगळे आजार हे आपण होमिओपॅथीने अगदी छानपैकी बरे करू शकतो. अच्छा. म्हणजे तिथे असा होमिओपॅथीचा रोल येतो आणि त्या पद्धतीने ती काम करायला सुरुवात करते. आता त्या गोष्टींमध्ये एक असं होत नाही की स्त्रीचा जो आजार आहे त्या मुलीला तेवढाच आजार होईल, त्याच्या व्यतिरिक्त दुसरे ऑर्गन पण आहेत. हो, दुसरे अवयव पण आहेत. अगदी. तर त्या अवयवांचा पण जेव्हा विचार केला जातो तेव्हा होमिओपॅथीची प्रत्येक औषधं ही होलिस्टिकली जातात. म्हणजे एखाद्याला अगदी त्या सोबत लिव्हरचा पण काही त्रास असेल आणि सोबत ताप सुद्धा असेल तर असं औषध निवडलं जातं की जे लिव्हरवर पण काम करेल, जे तापावर पण काम करेल. बरोबर. म्हणजे त्यामुळे तिथे अवयव हा वेगळा हा कन्सेप्ट होत नाही. पूर्ण शरीर हे एक आहे. आणि एकाच आजाराचे 4 व्यक्ती जरी आपल्याला भेटले तरी 4 जणांचं औषध हे त्याच्या सवयीनुसार, त्याच्या जेनेटिक नुसार, त्याचं जसं घरातलं वातावरण असेल त्यानुसार ते औषध बदलत राहतं. बरोबर. मग या पद्धतीने होमिओपॅथी तिथे खूप छान प्रकारे काम करते. बरोबर. ताई, आता जसं तुम्ही सांगितलं की मुलींची वाढ होत असते, मग मुलींची वाढ होत असताना बऱ्याच वेळा त्यांना वारंवार सर्दी किंवा भूक न लागणं किंवा त्यांची काहींची उंची नाही वाढत किंवा मग वजन नाही वाढत, तर अशा केसमध्ये होमिओपॅथी कशी मदत करू शकतं त्यांना? बरोबर. आता या केसमध्ये ना आई वडिलांचा रोल थोडासा जास्त वाढतो. कारण आहार खूप महत्वाचा आहे. हो. म्हणजे जे आता आपण बघतो पॅकेट फूड्स किंवा बाहेरचं जे खाणं, आपल्याला घरातलं जेवण नकोसं वाटतं. म्हणजे कोणी जर मला म्हटलं साधी भाजी चपाती असेल तर त्याच्यामध्ये काय न्यूट्रिशन आहे. मग हल्ली किंवा मार्केटिंग मध्ये तुम्ही बघतात की एखादं नुसती प्रोटीन पावडर घ्या, मग ही व्हेजिटेबल जरी असली तरी तुम्ही हे घ्या कारण तुम्हाला ते कमी पडतंय. तर माझ्या अंदाजाने जो फार पूर्वीपासूनचा आपला भारतीय आहार चालत आलेला आहे त्याशिवाय उत्तम आहार हा कोणताच नाहीये. बरोबर. म्हणजे जो मनाला सुद्धा सांभाळतो. तुम्ही खाल्ल्यानंतर तुम्हाला जी तृप्ती येते, तुमचं मनामध्ये जी शांतता निर्माण होते, तर ते सुद्धा तिथे महत्वाचं आहे. तर तरुण वर्गामध्ये अजूनही हा तो अवेअरनेस नाहीये की एखादा पदार्थ आपण सगळा जो समाविष्ट अप्रोच जो आपण असला पाहिजे किंवा आपल्या घरातले जे आई सगळं बनवत असते आपण बऱ्याच वेळेला त्याला नाकारत असतो. हो, ही भाजी आवडत नाही, ती भाजी आवडत नाही, हे आपण बऱ्याचशा तरुण वर्गामध्ये हे खूप बघतो.
तर तिथे जास्तीत जास्त हा रोल असा येतो की आहार बदलवणं, आणि एखाद्याच्या शरीरामध्ये आहार जरी बदलला आणि तरी त्याच्या शरीरात ते प्रॉब्लेम कंटिन्यू राहत आहेत, बरोबर. तर होमिओपॅथी तिथे खूप छान प्रकारे काम करते. कारण ती काय करते, ती जे आहारामधून जे शोषलं जातं म्हणजे ऍब्झॉर्प्शन म्हणतो आपण, जर त्या ऍब्झॉर्प्शन मध्ये पण जर प्रॉब्लेम असेल तर होमिओपॅथी ते ऍब्झॉर्प्शन सुधारायला मदत करते. बरोबर. पण जर आहारच व्यवस्थित नसेल तर तिथे परत मेडिसिनला लिमिटेशन्स आले. बरोबर आहे, अगदी. म्हणजे त्यामुळे उंची वाढ म्हणा किंवा शरीराची जी व्यवस्थित वाढ व्हायला पाहिजे, परत त्यामध्ये चाइल्ड हे सायकोलॉजिकली काही प्रॉब्लेम फेस करतंय का, मग शाळेमध्ये किंवा त्याच्यामध्ये कुठे मानसिकरित्या त्याला कुठे टॉर्चर आहे का, मग त्या गोष्टीमध्ये जर आपल्याला ते तसं सुद्धा दिसलं तर होमिओपॅथी तिथे मानसिक पातळीवर पण काम करून त्या चाइल्डची जी मानसिक तीव्रता जी आहे ती कमी करून इम्युनिटी वाढवायला मदत करते. म्हणजे तिथे हा दोन्ही अप्रोच व्यवस्थित होतो. आणि जसं मी म्हटलं की हे करता करता अजून काही दुसरा आजार असेल, बरोबर, तर तो आजार सुद्धा त्या पद्धतीने औषध निवडलं जातं की सगळ्या आजारांवर प्रायोरिटी मेडिसिन डिसाइड करतं की मला सगळ्यात पहिले कोणता त्रास कमी करायला पाहिजे. बरोबर. जो इमर्जन्सी असतो आधी तो त्रास कमी होतो, जो नॉन इमर्जन्सी मध्ये जातो तो त्रास थोडा उशिरा कमी होतो. अच्छा. असा हा एक होलिस्टिक अप्रोच होमिओपॅथी घेऊन, जसं मी म्हटलं मागच्या व्हिडिओमध्ये पण की ही एक प्रोसेस आहे. त्या प्रोसेसमध्ये तुम्हाला ते 100% त्या रुग्णाला सारखं गाडीच्या पटरीवर घेऊन येणं आणि मग पूर्णत्वास नेणं, बरोबर, हे त्या प्रोसेसमध्ये ते छानपैकी कव्हर होतं. अच्छा. हा ताई, आता मुली जशा वयात येतात म्हणजे त्यांची जी अवस्था असते तर त्यामध्ये त्यांना मासिक पाळीशी संबंधित कोणत्या समस्या त्यांना जास्त भेडसावू शकतात? हां, आता इथे सगळ्यात पहिले तर मासिक पाळीविषयी त्या मुलीला अवगत करणं हे नक्की काय असतं. तिच्यासाठी ते एकदम वेगळं असतं की अचानक रक्तप्रवाह सुरू झालेला आहे आणि मग कुठे अचानक पाळी आली तर तिला खूप एम्बॅरॅस फील होतं, तिला लाज वाटते सगळ्यांसमोर जायला. तर बऱ्याच वेळेस काही मुली ओपनली जात नाही. मुली हळूहळू तुम्हाला बघायला भेटतं की ज्या मुली आधी मनसोक्त खेळणाऱ्या असतात त्या हळूहळू खेळणं कमी करतात आणि हळूहळू त्या घरामध्ये राहणं जास्तीत जास्त पसंत करतात. त्यातलं फार कमी व्यक्तिमत्व असं असतं की जे बाहेर थोडंसं स्पोर्टी म्हणा किंवा एक म्हणतो ना सगळ्यांमध्ये जाण्याची आवड असते, ते थोडंसं असतं. मग इथे काय होतं, इथे पहिले मानसिकरित्या त्यांना त्या गोष्टीसाठी तयार करणं, त्यांना या गोष्टीचं ज्ञान देणं. ते दिल्यानंतर पण पाळीचं स्वरूप हे प्रत्येकाच्या शरीरामध्ये वेगवेगळं असतं. जसं एखाद्याला एकच दिवस रक्तप्रवाह होईल, एखाद्याला 4 दिवस भरभरून रक्तप्रवाह होईल, एखाद्या चाइल्डला 7 दिवस रक्तप्रवाह होईल. मग जेव्हा 7 दिवस होतं तेव्हा त्याची शारीरिक क्षमता कमी होते कारण रक्तप्रवाह होऊन थकवा तयार होतो. मग त्या परिस्थितीमध्ये परत तिथे होमिओपॅथी खूप छान काम करते की रक्तप्रवाह थांबवायला सुद्धा ती मदत करते. आणि शक्यतो अशा केसमध्ये हॉर्मोनल टॅबलेट्स न देणं, कारण नैसर्गिक पाळी नैसर्गिकरित्या आलेली आहे. ती येताना तर काय एकदम तुम्हाला पूर्णत्वाने एकदम 100% नॉर्मल झाल्यासारखी नाही दिसणार आहे. सुरुवातीला ती येताना वरखाली डिस्टर्बन्स दाखवतच येणार आहे. जसं निसर्गाची प्रत्येक गोष्ट येते आणि मग स्थैर्यता येते, ती पहिल्याच दिवशी नाही येत. तर त्या केसमध्ये पाळी आल्यानंतर सुरुवातीच्या 2-3 वर्षामध्ये ते शरीर हळूहळू परिपक्व व्हायला तयार होतं. मग त्या केसमध्ये असं सुद्धा दिसून येतं की मध्येच म्हणजे त्या मुलीला 2 महिने पाळी आलेलीच नाहीये, 3ऱ्या महिन्यापासून चालू झालेली आहे. मग अशा केसमध्ये परत पालक घाबरतात की पाळी व्यवस्थित आली आणि अचानक का 2 महिने झाले आली नाहीये. अशा वेळेस आपण थोडंसं धैर्य ठेवायला पाहिजे कारण हॉर्मोन्स वर खाली झालेले आहेत. परत त्या केसमध्ये त्या मुलीची परीक्षा असेल किंवा घरामध्ये खूप काही स्ट्रेसचं वातावरण असेल तर असं सुद्धा बघायला मिळतं की अक्षरशः 3 महिने सुद्धा पाळी आलेली नाहीये. म्हणजे त्या स्ट्रेसमुळे हॉर्मोन परत बदलाव झालेला आहे. मग त्या केसमध्ये आपण होमिओपॅथिक उपचार केले तर जसं होमिओपॅथी ही मनावर पण काम करते तर तिथे ती तीव्रता कमी करते आणि ब्रेन मधून जे हॉर्मोन सिक्रेट होतात ते नॉर्मल करायला मदत करते. आणि सगळ्यांची जी मास्टर ग्लँड आहे आपण त्याला पिट्युटरी म्हणतो, जी सगळ्या ग्रंथींना कंट्रोलमध्ये आणून जे फर्टिलिटीचे पण जे हॉर्मोन सिक्रेट करते ही त्याला सुद्धा नियमितपणे त्याच्यावर सुद्धा नियमित हॉर्मोन जनरेट करायला मदत करते. तर होमिओपॅथिक औषधं ही तुमच्या जीवनशक्तीला नॉर्मल आणायला मदत करतात. ताकद तर तुमच्या शरीरातच आहे. बघायला गेलं तर तुमच्या शरीरात निसर्गाने सगळ्या प्रकारची ताकद दिलेलीच आहे. पण होमिओपॅथिक औषधं त्या आजारामध्ये तिथे सपोर्टिव्ह काम करतात आणि तुमचं शरीर स्वतःहून ते नॅचरली बॅलन्स करायला मदत करतं.
अच्छा. ताई, जसं तुम्ही मगाशी सांगितलं की बऱ्याच वेळा हार्मोनल इम्बॅलन्स होत असतात, तर म्हणजे पाळी अनियमित येते. म्हणजे मुलींमध्ये असं बऱ्याच वेळा होतं की ही जी पाळी अनियमित होते आहे किंवा मग या पाळीमध्ये पोटदुखी असते आणि बऱ्याच वेळा मला वाटतं मुरूम वगैरे पण येतात, तर यामध्ये होमिओपॅथी कसं मदत करू शकते? बरोबर. आता या केसमध्ये ना आपण सगळ्यात पहिले तर कारण शोधलं पाहिजे, कारण डायग्नोसिस इज व्हेरी इम्पॉर्टंट. कारण त्याने काय होतं, त्याने तुम्हाला एक कळतं की हा आजार होमिओपॅथीच्या अंडर बरा होण्यासारखा आहे का. दुसरी गोष्ट जर असेल तर तो प्रोग्नोसिस, म्हणजे किती महिने आपल्याला औषधं लागू शकतात, मग त्या हिशोबाने पेशंटला त्याचं ज्ञान देणं आणि तशी औषधं सुरू करणं. आता एका बाजूला मुरमा पण आलेली आहेत, पाळी पण अनियमित आहे, मग अशा केसमध्ये आपल्याला पीसीओडी सारखी कारणं पहिले शोधली पाहिजे. मग पीसीओडी सोबत ओबेसिटी पण आहे का, वजन पण वाढलेलं आहे का, म्हणजे त्या मुलीचं जसं मी म्हटलं की हळूहळू ती बाहेर जाणं कमी करते, तर त्या ऍक्टिव्हिटी म्हणजे लाईफस्टाईल प्रॉब्लेममुळे तिचं वजन पण वाढायला तिथेच सुरुवात झालेली असते. सोबत आपल्याला बघायला पाहिजे की थायरॉइडचे पण विकार आहे का, आहार आणि जे सध्या चढाओढीचं जे युग चाललेलं आहे त्याच्यात मुलांना स्ट्रेस पण खूप आहे, तर तिथे मानसिकरित्या पण मुलं स्ट्रेस घेऊन हॉर्मोन्स डिस्टर्ब झाले की परत तिथे ही कारण आपल्याला दिसतात. अशी कारणं जर आपल्याला दिसली तर होमिओपॅथी तिथे अत्यंत उपयुक्तपणे काम करते आणि सगळ्या आजारांवर एकत्रितपणे ती काम करायला सुरुवात करते. आता होमिओपॅथीमध्ये असं नाहीये की शरीरामध्ये तुम्हाला हा हॉर्मोन कमी पडतोय तर मी हा रेडीमेड बनवलेला हॉर्मोन तुम्हाला 28 दिवसासाठी देईल आणि मग पाळी आणेल. तर होमिओपॅथीचं इथे पहिले सूत्र आहे की आधी शरीर आणतंय का, नाही आणत आहे तर किती दिवस नाही आणत आहे, परत मी जे दिलेलं औषध आहे त्या औषधाची मात्रा, त्याची पॉवर ही तेवढी सफिशियंट आहे का जी पाळी घेऊन येते. मग त्या केसमध्ये तुमचा हा एक वैयक्तिक अनालिसिस हा पेशंट टू पेशंट जनरेट होतो. बरोबर. आणि त्या केसमध्ये शरीराची सगळ्या बाजूनी म्हणतो ना आपण, सगळ्या बाजूनी बांध लावून पूर्ण सगळ्या बाजूनी कंट्रोल आणून मग शरीराला नॉर्मल गोष्टीकडे नेणं. तर थायरॉइड असेल तर थायरॉइडवर सुद्धा काम करायला घेणं, स्थूलता असेल तर त्याच्यावर काम करायला घेणं, इकडे ओबेसिटी आहे, पीसीओडी दिसते आपल्याला तर त्या सिस्टवर काम करायला घेणं. अच्छा. असं करत करत होमिओपॅथिक औषधांनी ती पाळी नियमित यायला सुरू होते. आणि मग त्यामध्ये ज्या ज्या वेळेस जे आपल्याला डायग्नोसिस महत्वाचं आहे किंवा टेस्ट महत्वाचे आहे त्या टेस्टला निश्चितच होमिओपॅथिक डॉक्टर पण पूर्णपणे प्राधान्य देतो. कारण काही गोष्टी आपण म्हटल्या तर नेहमी आपल्याला होमिओपॅथी इथे पूर्णपणे काम करते का नाही आधी हे बघणं अत्यंत गरजेचं आहे. आणि कुठेतरी आपल्याला माहितीये की आपण पेशंटला पूर्णपणे बरं करण्यासाठीच धडपड करतोय, तर त्यासाठी खूप छान म्हणजे एकतर ह्यांचे साईड इफेक्ट्स होत नाही आणि बिफोर मॅरेज शक्यतो हॉर्मोन्सकडे न वळलेलंच बरं. कारण तुम्ही एखादी गोष्ट जेव्हा वर खाली करतात तर त्या वर खाली करण्यामुळे शरीरात पण वर खाली बरेच बदल होतात. म्हणजे फक्त तिथे तुम्ही तेवढं पूर्णत्वच नेतायत तसं नाहीये. तुम्हाला हे कळलं पाहिजे की पाळीचं उद्दिष्ट काय आहे. पाळीचं उद्दिष्ट सगळ्यात पहिले फर्टिलिटी आहे, म्हणजे स्त्री ही प्रजनन शक्तीचा सोर्स आहे. जसं आपण म्हणतो एखाद्या अॅनिमल मध्ये पण स्त्रीला मुलं झाले तर तिचं सगळं काम कमी होतं, ती पूर्णपणे घरात लक्ष द्यायला चालू करते, मुलांकडे लक्ष द्यायला चालू करते. तर हा एक जो बदल आहे ना हा किशोर वयापासूनच मुलांमध्ये चालू होतो, मुलींमध्ये. आणि मुलींमध्ये त्याची जाणीव ही सुरुवात व्हायला होते. आणि आजकाल मुलींना तर सगळंच ज्ञान आहे की आपलं पुढे कसं जीवन चालणार आहे. अगदीच असं. बरोबर. ताई, मला असं विचारायचं आहे की PCOS आणि PCOD यांची लक्षणं ओळखण्यासाठी पालकांनी काय लक्षात घ्यायला पाहिजे? आता PCOS आणि PCOD, डी लागलं की डिसीज आणि एस म्हटलं की सिंड्रोम. मग ती आधी सुरुवातच झाली समजायची. PCOS आलं म्हणजे तुम्हाला सुरुवात कुठेतरी झालेलीच आहे, अजून तुम्ही डिसीज पर्यंत पोहोचायला जरी वेळ असला तरी सुरुवात झालेलीच आहे. मग त्यामध्ये तुम्हाला परत तेच आहे की पाळी अनियमित दिसते किंवा रक्तस्राव खूप वर खाली झालेला दिसतो. काही मुलींमध्ये इतकं प्रचंड त्यांना पोटात दुखत असतं की ते शाळेत सुद्धा जाऊ शकत नाही, क्लासला जाऊ शकत नाही, ते 5-6 दिवस कंटिन्यू घरातच असतात. त्या दुखण्याची तीव्रता इतकी असते की त्यांना नेहमी पेनकिलर घ्यावं लागतं, म्हणजे सहनच होत नाही, मुली अक्षरशः रडतात. अशा सिच्युएशन मध्ये पण माझं वैयक्तिक मत आहे की पहिले होमिओपॅथी सुरुवात करावी. आणि फार अगदी जेव्हा मी म्हणते इमर्जन्सी आहे, मी खूपच लोळते आहे, माझं दुखणं थांबतच नाहीये, अशा वेळेस एखादं पेनकिलर देऊन त्या पेनकिलरची हळूहळू औषधं कमी करत जावी.
अच्छा. आणि मग हळूहळू त्या मुलीला पूर्णपणे म्हणजे पेनकिलरवर न जाता हळूहळू तिचं दुखणं कसं कमी करावं या गोष्टीकडे नेण्याचा प्रयत्न करावा. आता ही सुद्धा एक प्रोसेसच आहे. म्हणजे त्याच्यामध्ये तुम्हाला अगदी तिच्या आहारापासून, तिच्या झोपड्या उठण्यापासून, तिच्या ज्या दैनंदिन शैली आहेत, परत स्ट्रेसमध्ये असेल तर तिथे सुद्धा ती मॅनेजमेंट करून मग आपल्याला म्हणजे होमिओपॅथी ही या सगळ्या पातळीवरती मदत करायला सुरुवात करते. अच्छा. म्हणजे ही जी लक्षणं आहेत ही लक्षणं आपल्याला आधीच ओळखली पाहिजेत आणि मग त्यानुसार आपल्याला ती ट्रीटमेंट तशी करायला पाहिजे. अच्छा. ताई, PCOD, वंध्यत्व किंवा मग जे पांढरं पाणी आहे, तर यांसारख्या ज्या तक्रारी आहेत यांमध्ये होमिओपॅथीचा सहभाग कसा असतो? आता इथे काय होतं ना, किशोर वयापासून लग्न आणि लग्नानंतरची फर्टिलिटी आली. अच्छा. तर आता जे कॉम्पिटिशनचं जग आहे त्याच्यामध्ये मुली मागे नाहीयेत. अगदी मुलींना अगदी पुढे जायचंय आणि मुलींना स्वबळावर सगळं करायचं. बरोबर. तर मुली अभ्यासामध्ये पण आजकाल खूप पुढे आहेत. आपण हेही बघतो की कधी कधी असं दिसतं की मुलांपेक्षा पण मुली आज पुढे दिसतात आपल्याला. तर जो सुपर वुमन सिंड्रोम असतो ना, की मला सगळंच करायचंय ना, मला घरातल्या जबाबदाऱ्या पण करायच्या आहेत. तुम्ही कितीही शिका, तुमचं किचन सुटत नाही, तुमचं जेवण सुटत नाही. बरोबर. मग त्यानंतर मुलीला लग्न झाल्यानंतर नवीन लोकांमध्ये जी ऍडजस्टमेंट असते किंवा अगदी सुसंस्कृतपणा असतो, म्हणजे परिवाराची जी काही मूल्य असतात, नीतिमत्ता असते, त्या मूल्यांना धरून त्या परिवाराला पुढे न्यायचं. सोबत हेही लक्षात ठेवायचं की आपले स्वतःचे आई वडील पण आहेत, त्यांच्याकडेही आपल्या जबाबदाऱ्या कमी झाल्या नाही पाहिजे. तर ह्या केसमध्ये ना सुपर वुमन म्हटल्यावर मुलीला सगळं परफेक्टली करायचं असतं, तिला सगळ्या बाजू व्यवस्थित सांभाळायच्या असतात आणि हे सगळं करता करता तिचं वैयक्तिक करिअरची जर्नी वेगळी. तर ते करता करता मानसिक स्ट्रेसमुळे हॉर्मोन्स खूप वरखाली दिसायला सुरुवात होते आणि तिथे आपण परत पाळीमध्ये अनियमितता बघतो. कधी कधी असं सुद्धा आहे की 6-6 महिने 8-8 महिने पाळीच येत नाही. अच्छा. किंवा पेशंट गायनेकोलॉजिस्ट कडे गेलेला आहे, 28 दिवसाचं सायकल कंटिन्यू केलेलं आहे, हॉर्मोनल टॅबलेट्स घेतलेले आहेत, ते घेतल्या की तुम्हाला पाळी येते, तुम्ही 3-4 महिने ते करतात. आता त्या औषधांची परिणाम एवढा स्ट्रॉंग असतो की तुम्ही 4-5 महिने जरी हॉर्मोनल टॅबलेट्स घेतल्या तर 1-1.5 वर्ष तुम्हाला पाळी नियमित दिसते, परत ती पाळी आहे तशी पूर्ववत पदावरती येते. कारण तुमचं शरीर हॉर्मोन जनरेट नाही करत आहे. तुम्ही जे काही आहे तो मेडिकल मधून रेडीमेड हॉर्मोन आणलेला आहे, बाबा तू बनवत नाही आता मी हा हॉर्मोन तुला देते आणि पाळी आणून देते. अच्छा. तर पाळी आणणं ह्याचं पहिला उद्दिष्ट आहे फर्टिलिटी, म्हणजे चाइल्ड होणं. मग त्या केसमध्ये चाइल्ड होणं जे आहे ते बिघडतं काम, कारण पाळीच नियमित येत नाहीये. ओव्ह्युलेशन म्हणजे जे अंडाशय बनायला पाहिजे 14 दिवसानंतर ते व्यवस्थित बनत नाहीये. त्यामुळे कोणत्या दिवशी संबंध ठेवून तिथे चाइल्ड फर्टाईल होईल हे कळत नाही. मग त्या केसमध्ये जर आधीपासूनच तुम्ही होमिओपॅथीवर असाल तर सगळ्यात पहिले तुम्ही कॉम्प्लिकेशन्स होऊ नाही दिलेत शरीरामध्ये, त्यामुळे तुमची केस खूप क्लिअर आहे, समजायला सुद्धा सोपी आहे, कारण तिथे तुम्ही वेगवेगळे हॉर्मोन्स दिलेले नाहीये. तर पहिले अप्रोच माझं खूप स्पष्ट असं मत आहे की पहिले लोकांनी 1 ते 2 वर्ष होमिओपॅथिक उपचार करावे. त्यामध्येही जर तुम्हाला नाही फरक पडला तर मग तुम्ही कुठेतरी जे गायनेकोलॉजिस्ट आहे तिथून तुम्ही सुरुवात करावी. कारण मला माहितीये की 30, 32, 35 वय होत चाललंय, तर मला चाइल्ड त्या वयामध्ये होणं किती महत्वाचं आहे. 40च्या वरती जर मला चाइल्ड होतंय तर शेवटी त्या मुलाचं करायला माझं शरीर पण तेवढं सक्षम पाहिजे. म्हणून पूर्वी असं होतं की लग्न सुद्धा वेळेवर व्हायची आणि वेळेवरती मुलं व्हायची आणि मग बाबा तुमचा संसार चालू झाला, तुम्ही किती उशिरा करताय सगळं. आता काय झालेलं आहे, आता कॉम्पिटिशनमुळे करिअर ओरिएंटेड मुली आहेत आणि सगळं उशिरा सुरू होत आहे. ते उशिरा सुरू होण्यामुळे अंडाशयाची जी क्वालिटी आहे ती क्वालिटी सुद्धा कमी होते, त्यामुळे इन्फर्टिलिटीच्या केसेस पण खूप वाढतात. आणि मग त्या वाढल्यानंतर परत शरीरातलं जर वातावरण तुम्हाला साथ देत नाहीये ते चाइल्ड ठेवण्यासाठी, तर मग आपण IUI, IVF या सगळ्या ट्रीटमेंट बघतो. त्या ट्रीटमेंटमध्ये काही केसेस सक्सेसफुल होतात, काही होत नाही. काही झाल्या जरी तरी त्यानंतर त्या लेडीजची स्वतःची शक्ती प्रचंड कमी होऊन गेलेली असते.
का, कारण औषधांचं प्रमाणच इतकं झालेलं असतं आणि ते करता करता तिचं सगळ्या जबाबदाऱ्या तर काही संपत नाहीये, त्या तर नेहमी असतातच. मग तिची जी शक्ती आहे ती तिला कमी वाटते. अशा केसमध्ये सुद्धा मी सांगते की तेव्हा सुद्धा तुम्ही होमिओपॅथीचा साथ सोडू नका. म्हणजे तिथे जो अशक्तपणा आलेला आहे तुम्हाला किंवा तुमची जी इम्युनिटी प्रचंड कमी झालेली आहे, इथे तुम्हाला बाउन्स बॅक करायला नेहमी होमिओपॅथी मदत करते. तर अगदी इमर्जन्सीच्या वेळेस सुद्धा तुम्ही होमिओपॅथीला पूरक म्हणून ठेवू शकतात आणि तुम्हाला जेवढे फायदे त्याच्यातून घेण्यासारखे आहे ते नक्कीच तुम्ही घेऊन पुढे जाऊ शकतात. बरोबर. असं मगाशी तुम्ही बोलात की चाइल्ड होताना बरेचसे प्रॉब्लेम होतात. मग मला असं विचारायचं आहे की आता प्रसूतीनंतर बऱ्याच महिलांना काय होतं की केस गळतात, त्यांचं वजन वाढतं किंवा मग त्यांना थकवा जाणवतो. अशा केसमध्ये होमिओपॅथी त्यांना कसं मदत करू शकेल? बरोबर. आता केस गळणं प्रसूतीनंतर तर प्रमाण वाढतंच, पण याची सुरुवात आहे ना ही प्रेग्नन्सीमध्ये पण असते. कारण पहिले 3 महिने तिला सारखं वॉमिटिंग होत असतं. म्हणजे त्या वॉमिटिंग मध्ये प्रचंड ती परत अँटीएमेटिक्सच घेतात. जनरली हल्ली असं झालंय की पहिले गायनेकोलॉजिस्टच कडे जायचं. आधी तरी असं व्हायचं की सोनोग्राफी पण ती 1.5-2 महिन्याची असताना व्हायची. आता असं झालंय की प्रेग्नन्सी राहिल्या पण लोक सोनोग्राफी करतात. म्हणजे त्यांच्यामध्ये ते धैर्यच नाही राहिलंय की आपण थोडंसं थांबायला पाहिजे. तर तिथपासूनच तिची सुरुवात होते की पहिल्या 3 महिने आहार हा एकदम कमी असतो आणि त्या केसमध्ये पण अँटीएमेटिक्स घेऊन उलटी थांबवण्याचे प्रयत्न केले जातात. काही केसेसमध्ये असं आहे की कितीही प्रमाणात तुम्ही दिलेत तरी सुद्धा उलटी थांबत नाही. मग या केसमध्ये होमिओपॅथी छान काम करते. म्हणजे तिथे अगदी मी म्हणेल की अँटीनेटल केअरला सुद्धा होमिओपॅथी खूप छान प्रकारे काम करते. पण जिथे जी इमर्जन्सी आहे, जसं मी म्हटलं की आपल्याला टीटीचं इंजेक्शन लागतं प्रेग्नन्सीमध्ये किंवा खूप काही पाणी कमी झालेलं आहे शरीरामध्ये, मग अशा वेळेस आपल्याला परत काही इमर्जन्सी वेळेस ॲलोपॅथीचा आधार पण घ्यावा लागतो आणि त्यावेळेस ती सिस्टीम सुद्धा महत्वाचीच आहे. म्हणजे ते करावं लागतं. पण जिथे समन्वय साधून आपण जेवढी कमीत कमी औषधांकडे जाऊ शकतो तो अप्रोच तिथे ठेवला पाहिजे. आणि केस गळणं वगैरे जो सुरुवात आहे ती हॉर्मोन बदलले की पहिले परिणाम हा केसांवर झाला. म्हणजे शरीरामध्ये केस हा असा अवयव आहे ना की तो गळतो तरी तुम्हाला दुःख होत नाही, बरोबर, पेन होत नाही, तो कधी गळतो ते समजत पण नाही. तर शरीरात कुठेही काही छोटा मोठा बदल होऊ दे, पहिले केसांवर परिणाम. तुम्हाला अगदी खूप ताप आला, टायफॉइड आला, मलेरिया आला तरी केसांवरती परिणाम होतोच होतो. मग आपण तिथे परत एक्सटर्नली काही ना काही करत राहतो. हे तेल लावू का, बरोबर, किंवा मग हे काही अजून सध्या ते PRP आणि हे खूप चालू आहे, हे करू का म्हणजे माझ्या केसांचं हे वाढेल. पण आपल्याला हे माहिती पाहिजे की केसांच्या मुळाच्या खाली रक्तप्रवाह आहे आणि न्यूट्रिशन सगळं तिकडूनच आहे. ते कट झालं की तो गळताना तुम्हाला दुःख पण नाही देणार आहे. बरोबर. तर तुम्ही वरून लावून काय करणार आहात? तुम्हाला सगळं जे करायचं आहे ते आतूनच करायचं आहे. मग आतून तुमचा आहार आला आणि होमिओपॅथी आली. तर होमिओपॅथी परत तिथे जे डाएट करेक्शन आहेत किंवा जसं मी म्हटलं सुरुवातीलाच की खाण्यातून अन्न ऍब्झॉर्ब होत नसेल तर ती ऍब्झॉर्ब करायला पण मदत करते. ती त्याप्रमाणे ती अशक्तपणा आणि केस गळती ही त्या काळामध्ये जी होत असते प्रेग्नन्सीच्या चेंजेसमुळे, ही तिथे सुद्धा खूप छान प्रकारे मदत करते. अच्छा ताई, मला असं विचारायचं आहे की भावनिक चढउतार किंवा मग PMS यांमध्ये होमिओपॅथीचा काही उपयोग होतो का? भावनिक चढउतार मध्ये काय होतं ना, खरं भावनिक चढउतार हा स्त्रीच्या जीवनात नेहमी वरखालीच असतो. अगदी. तो फक्त रजोनिवृत्तीला असतो असं नाही. फक्त तो रजोनिवृत्ती हा शब्द इतका मनात घुसलेला आहे की मला वाटतं ते मेनोपॉझल सिंड्रोम म्हणजे फार काही मोठं झालेलं आहे. तर ते फार काही मोठं हे आधीच तुम्ही ते मनातून तिथेच काढलं पाहिजे. अगदी. कारण मनातूनच ते प्रतिबिंबता येते आणि मग तिथूनच ते आजारपण असल्यासारखं वाटतं. अगदी मी म्हटलं रजोनिवृत्ती जरी नसेल तरी तुम्हाला ते प्रॉब्लेम असतातच असतात. कॅल्शियम कमी होणं, जीवनात चढउतार झाले की धडधड होणं, अँझायटी होणं, तर ह्याचा रजोनिवृत्तीशी थोडाफार संबंध असेल पण इतका नाहीये की त्याला तुम्ही फार अगदी रजोनिवृत्ती म्हणून डोक्यावर बसवण्यासारखं नाहीये. अच्छा. तर त्या गोष्टीसाठी तिथे तुम्ही होमिओपॅथी उपचार केला आणि तुम्हाला एक कळलं पाहिजे की पाळीचं उद्दिष्ट अगेन फर्टिलिटीच आहे.
माझी फर्टिलिटी झाली, मला 2-3 मुलं झालेत, नंतर पाळी नाही जरी आली तरी तिला जबरदस्ती का आणायची आहे? तो निसर्गाचा नियम आहे. ती आली, येताना आली, जाताना पण ती जाताना काही अगदी आनंदात जाणार नाहीये. थोडं ती ब्लिडिंग तुम्हाला दाखवेल, थोडा रक्तप्रवाह ती तुम्हाला 2 महिने आल्यासारखा दाखवेल, 4 महिने आल्यासारखा नाही दाखवणार. तर ती जाण्याची प्रोसेस पण तुम्ही आनंदानेच एन्जॉय केली पाहिजे. खूप जणांना असं वाटतं की ती नाही आली म्हणजे माझं शरीर जड होतंय का, आणि मग त्या हॉर्मोनमुळे मला हे सगळे प्रॉब्लेम होत आहेत का? तर तसं नाहीये. तुम्हाला अगदी काही तुम्ही हालचाल पण नाही केली तर शरीर जडच होणार आहे. जड होण्याच्या शरीरामध्ये फक्त हॉर्मोन नाही बसलाय, बाकीच्या इतर गोष्टी सुद्धा बसलेल्या आहेत. तर शरीर हे नेहमी पूर्ण असतं आणि पाळी फर्टिलिटीचं उद्दिष्ट फर्टिलिटीच आहे. त्यामुळे पाळी काही तुमची ती 70-80 वयापर्यंत राहणार नाहीच आहे. बरोबर. तर तो एक त्या फेजमध्ये परत होमिओपॅथी उपचार घेतल्यानंतर ती मानसिक स्ट्रेस असेल तर ती तिथे मानसिक स्ट्रेसला पण कमी करायला मदत करते. तुमचं खाण्यातून जर कॅल्शियम ॲब्झॉर्ब नीट होत नाहीये तर खाण्यातून तो ॲब्झॉर्प्शन मदत करायला मदत करते. प्लस तुम्हाला जसं पॅल्पिटेशन्स आहे, एन्झायटी आहे, मानसिक लेवलवर पण ती काम करते. त्यासोबत तुम्हाला दुसरे आजार, मी म्हणेल अगदी गुडघेदुखी आहे, कुठेतरी सायटिका आहे, बॅक पेन होत आहे, एका बाजूला तुम्हाला मायग्रेनचा सुद्धा त्रास आहे, असं सुद्धा काही असेल तर तुमच्या रजोनिवृत्ती सोबतचे हे दुसरे आजार पण एकत्रित बघितले जातात आणि एकत्रितपणे होमिओपॅथीने सगळ्या पूर्ण अवयवावरती बरं आणण्याचा प्रयत्न केला जातो. तर ही प्रोसेस जी आहे ही पूर्ण प्रोसेस आहे आणि त्या प्रोसेसमध्ये नेहमी उद्दिष्ट हेच आहे की शरीर हे पूर्ण आहे आणि पूर्ण शरीरामध्ये प्रत्येक भाग हा बरा झाला पाहिजे आणि तुम्हाला आतून बरं असण्याची ती फिलिंग जे म्हणतो ना आपण की मानसिक, शारीरिक आणि आध्यात्मिक पातळीवरती पण तुम्हाला बरं वाटलं पाहिजे. तो कन्सेप्ट होमिओपॅथीमध्ये छान कव्हर होतो. ताई, जसं मगाशी तुम्ही बोललात की अगदी महिलांना काही झालं की त्यांना असं वाटतं की हे रजोनिवृत्ती झालेली आहे म्हणून, मला असं विचारायचं की रजोनिवृत्ती होताना महिलांमध्ये कोणते शारीरिक आणि मानसिक बदल होतात? तेच आता मी म्हटलं की असे स्पेसिफिक बदल हे नेहमीच होत असतात. ते रजोनिवृत्तीशीच जोडले पाहिजेत असं नाहीये. आपण त्याला तो रजोनिवृत्ती एक शब्द घेतलेला आहे आणि त्याच्यावरून आपल्याला खूप वाटतं. जनरली थोडेफार सिम्पटम आहेत, जसं अँझायटी, पॅल्पिटेशन मी म्हटलं, धडधड होणं किंवा घाम फुटणं प्रचंड, थोडंसं ब्लड प्रेशर वर खाली होणं, जसे हॉर्मोन चेंज झाले की हे तुम्हाला शरीर थोडंफार प्रमाणात सांगतं. बरोबर. अगदी तुम्ही म्हणाल की बघा ना, आता तुम्ही गरम गरम जेवण जेवतायत, फार तिखट झणझणीत जेवण जेवतायत, थोड्या वेळाने बघा पेशंटच्या डोक्यातून घाम यायला चालू होतो. तर शरीरात जी उष्णता वाढली आहे झणझणीत खाल्ल्यामुळे त्याचे परिणाम आहेत ना हे. तो हॉर्मोन सुद्धा वर खाली होणार, तर ते तुम्हाला थोडेफार परिणाम दाखवणार. बरोबर. पण ते थोडेफार जे आहेत ना ते इतके नाही आहेत की तुमच्या दैनंदिन रुटीन मध्ये जे काही तुम्हाला चालू आहेत तर ह्याला तुम्ही सेपरेट केलं पाहिजे आणि ह्याला सेपरेट केलं पाहिजे. कदाचित हा प्रॉब्लेम तुमच्या दैनंदिन जीवनाच्या सुद्धा असू शकतो, ज्याच्यामध्ये तुमचं रोजच्या रुटीन मधल्या काही समस्या असतील त्या सुद्धा त्याच्यामध्ये इन्व्हॉल्ड आहेत. असं होत नाही की मी रजोनिवृत्तीला आले तर माझे बाकीचे प्रॉब्लेम पूर्ण सुटलेले आहेत किंवा माझं जे मानसिक त्रास आहे तो याच्याशी काहीच घेणं देणं नाहीये. तर ही कंबाईन अप्रोच मध्येच हे जातं आणि कंबाईन अप्रोच मध्येच ह्याला सोडवलं पाहिजे. ताई, जसं तुम्ही सांगितलं की आपण गरम खातो, आपल्या शरीरातली उष्णता वाढते, मग हे जे गरम झटके आहेत किंवा चिडचिडपणा आहे, निद्रानाश आहे, तर यावर होमिओपॅथीमध्ये कोणते उपाय सांगितले आहेत का? आता असं उपाय म्हणून इथे जसं मी मागच्या व्हिडिओमध्ये पण म्हटलं की होमिओपॅथीमध्ये पण मॉडरेशन, बॅलन्स ह्याला खूप महत्व आहे. झोपेमध्ये पण तुमचं अगदी नियमित झोप असणं गरजेची आहे. 7 दिवसामधली 2 दिवस तुमची झोप जर अनियमित होते तर इट इज फेअर गुड इनफ. पण 7 दिवस तुम्ही झोपेला कसंही रुटीन ठेवलेलं आहे तर तुमची प्रतिकारशक्ती तिथे डेफिनेटली कमी होणारच आहे. तर शरीरामध्ये पण आहे ना एक स्वतःची टॉलरन्स लेवल असते, मी किती गोष्टी किती प्रमाणात सहन करू शकते. ती टॉलरन्स जेव्हा लेवल जायला स्टार्ट होते तेव्हा तुम्हाला काही केल्या तिथे फरक पडत नाही आणि अशा वेळेस मग तुम्हाला मेडिसिनवर निर्भरताही राहतेच. तर निद्रानाशमध्ये पण निद्रानाश ही किती प्रमाणात आहे ती आधी समजून घेतली पाहिजे आणि त्या पद्धतीने होमिओपॅथी औषधं दिली तर ती निद्रानाशीवरती पण खूप उत्तम काम करून त्याच्यावरती पूर्णतः सोल्युशन देतात. अच्छा.
म्हणजे पूर्णपणे पेशंट नॉर्मल गोष्टीला यायला चालू करतो. अर्थातच प्रत्येक प्रकृती वेगळी आहे, प्रत्येकाचं राहणीमान वेगळं आहे, त्यामुळे निद्रानाशचं कारण हे आधी समजून घेतलं पाहिजे. मानसिकरित्या असेल तर तिथे सुद्धा काही अशी होमिओपॅथिक औषधं निवडली पाहिजे की जी परत विचारांची तीव्रता कमी करू शकतील. असं करत आपल्याला ती केस सोडवावी लागते. ताई, आता हा जो रजोनिवृत्तीचा काळ आहे याच्यामध्ये बऱ्याच महिलांना अशी समस्या असते की त्यांच्या हाडांमध्ये ठिसूळपणा येतो. मग ही हाडांची ताकद वाढवण्यासाठी या काळामध्ये काय करायला पाहिजे? बरोबर. आता हाडांमध्ये ठिसूळपणा येतो, पण तुम्ही बघा ना, शरीरामध्ये निसर्गाने ते पण दिलेलं आहे की व्यायाम करा. व्यायाम केला की ठिसूळपणा पण जाईल. बरोबर. होतं काय ना की किशोर वयापासून मुली हळूहळू ना म्हणजे पाळी जशी यायला चालू होते ना, मुलींचं बाहेरचं एक्सपोजर कमी होतं आणि मुली घरात राहायला जास्त चालू करतात. इव्हन अगदी प्रेग्नन्सी म्हणा किंवा इव्हन आफ्टर मॅरेज पण परिवार हा खूप महत्वाचा आहे. परिवारामध्ये प्रत्येकाची मानसिकता जपणं. आणि मी म्हटलं की लेडीजला जेवण बनवणं तर सुटत नाही. तिला मुलाचं पण करायचं आहे, तिला नवऱ्याचं पण करायचं आहे, तिला सासू सासऱ्यांचं करायचंय, स्वतःच्या आई वडिलांचं पण बघायचंय. तर ह्या जीवनाच्या प्रवासामध्ये ना तिचं नेहमी तिच्याकडे दुर्लक्ष असतं. आणि घरामध्ये स्त्री खूप महत्वाची आहे. स्त्री भक्कम राहिली तर घर भक्कम आहे. आणि म्हणून स्त्रीमध्ये सशक्तता निर्माण करणं आणि स्त्री जीवनाला म्हणतो ना आपण एनर्जी सोर्स, जी शक्ती म्हणतो आपण, ती शक्ती आधी स्वतः बॅलन्स असेल तर ती घरातल्या सगळ्यांना शक्ती देईल. बरोबर. पण ती शक्तीच जर वीक असेल तर ती घरातल्या शक्तींनाच शक्ती मिळणार नाही. तर त्यामध्ये स्त्रीने मानसिकरित्या कॉन्फिडंट असणं, शरीरामध्ये व्यायाम करणं, तर व्यायाम हा तिथे खूप महत्वाचा पार्ट प्ले करतो. कारण त्याचा अभाव झाल्यामुळे तुमच्या गर्भपिशवीच्या आजूबाजूला जे तुमचे पेल्विक मसल्स असतात ते वीक व्हायला चालू होतात. ओव्हरऑल तुमचं शरीरामध्ये ठिसूळपणा येतो, कारण शरीरामध्ये कॅल्शियम जनरेशन कमी होतं. पण व्यायामाने ते वाढतं की. त्यामुळे तुम्ही जर ते करायला घेतलं, फक्त एवढंच आहे की जर त्यातलं तुम्हाला ज्ञान नसेल तर कोणीतरी जो व्यक्ती आहे, जो शिकलेला आहे आणि त्या क्षेत्रातलं त्याला ज्ञान आहे, त्याची अशा वेळेस मदत घ्यावी. आणि स्वतःला अगदी आळशीपणा वाटतोय तर आजकाल सगळे आहेत, फिटनेस सेंटर्स पण आहेत जे तुम्हाला मोटिवेट करतात, या आणि करा. आता अगदीच तुम्हाला अंथरुणातून कोणी उचलून तर नाही नेऊ शकत, पण तेवढं तुम्ही हे म्हटलं पाहिजे की मला फिट राहिलं तर माझं घर फिट राहिलं. हा उद्दिष्ट जर तुम्ही ठेवलं तर तुम्ही तिथेच अंथरुणातून उठाल आणि व्यायाम करायला चालू कराल. आणि ते करूनही जर तुम्हाला तिथे अशक्तपणा तरी सुद्धा वाटतोय तर होमिओपॅथिक औषधं आहेतच, त्यांची सांगड घालून तुम्ही परत त्याला नॉर्मल लेवलला आणू शकतात. खूपच छान ताई. ताई, मला असं विचारायचं आहे की आता सर्व वयोगटामधल्या ज्या महिला आहेत, म्हणजे अगदी बालपणापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत ज्या महिला आहेत, तर यांचं आरोग्य चांगलं ठेवण्यासाठी आपण कोणती जीवनशैली अवलंबली पाहिजे? म्हणजे काय सांगाल तुम्ही आमच्या प्रेक्षकांना? आता इथे ना पहिली गोष्ट तर तुमचं आहारावरती तुम्हाला सर्व गोष्टींचा समावेश ठेवला पाहिजे. त्यानंतर जीवनशैलीमध्ये रोजचा अर्धा तासाचा तरी व्यायाम. म्हणजे माझं कितीही नोकरी असू दे, मला कितीही मुलं असू दे, मला आत्ताच डिलिव्हरी झाली आहे, तर असं काही तुम्हाला व्यायामाला कोणतीही बंधनं नाही आहेत, पण अर्ध्या तासाचा नित्य नियमित व्यायाम. व्यायामामध्ये जनरली मी नेहमी योगालाच जास्त प्राधान्य देते, कारण त्यामध्ये तुम्ही थकत नाही, तुम्ही तुमचं सगळं काम करता करता तुम्ही बॅलन्स पद्धतीने सगळं करू शकतात. आणि दुसरी गोष्ट, ह्या सगळ्या प्रवासामध्ये तुमची मानसिक हेल्थ म्हणजे ती नेहमी पॉझिटिव्ह, प्रत्येक गोष्टीकडे पॉझिटिव्ह बघण्याचा दृष्टिकोन. म्हणजे तुमच्यासोबत काही निगेटिव्ह जरी घडलं असेल तरी त्यातून तुम्ही पॉझिटिव्ह कसं बघतायत आणि पुढे जाण्याचा जो दृष्टिकोन आहे तो तुम्ही मेंटेन ठेवला पाहिजे. आणि अगदी त्या केसमध्ये तुम्हाला होमिओपॅथी ही प्रत्येक वेळेस मदत करते, कारण ती मनावर सुद्धा काम करते, तर तिथेच ती तुम्हाला हॉर्मोन बॅलन्स करायला पण मदत करते. तर तुम्ही अशा संगतीमध्ये जर जोडलात की तुमच्या आजूबाजूला पण तशाच संगतीचे लोक आहेत, तर निश्चितच तुम्ही कितीही डिमोटिवेट झालात तरी तुम्ही आपोआप त्या मोटिवेशन मध्ये यायला चालू करतात. आणि ह्या जीवनशैलीमध्ये ना तुम्हाला
तुमचं स्वतःचं वैयक्तिक वाचन मला असं वाटतं ते खूप गरजेचं आहे. कारण एखादा आपल्याला सांगतोय पण ते पटायला पण तर पाहिजे. अगदीच. आणि कधी मला जर माहित नसेल तर निदान दुसऱ्याने जे मला सांगितलं आहे त्याच्यावर मला थोडा विश्वास तर ठेवायला पाहिजे. बरोबर. तर दुनियेमध्ये सगळं हे विश्वासाने पण चालतं. तर थोडंसं आपल्याला जे माहिती नाहीये ते माहिती करून आपण विश्वास ठेवला तर या गोष्टीवरती अगदी बालपणापासून शेवटच्या पूर्ण जो महिलांचा प्रवास आहे ह्या प्रवासामध्ये होमिओपॅथी अतिशय उपयुक्त आहे आणि ती खूप छान सगळ्याच गोष्टींवर मदत करते. अगदी छान. ताई, जसं तुम्ही सांगतायत की आता होमिओपॅथी आपल्याला अगदी टप्प्याटप्प्यावर आपल्याला होमिओपॅथी मदत करू शकते. मग हे होमिओपॅथीचे उपचार घेताना काही आहार किंवा व्यायाम किंवा इतर गोष्टींकडे काही लक्ष द्यावं लागतं का? म्हणजे असं विशेष लक्ष द्यावं लागतं? हो हो, द्यावंच लागतं. अच्छा. आणि कसं आहे ना बघा की एखादं मशीन सुद्धा आहे तर त्या मशीनची जी चालण्याची गती आहे, म्हणजे भगवद्गीतेत पण सांगितलंय ना, कर्म तर तुम्हाला केलंच पाहिजे. बसल्या जागी कसं होणार? तर कर्मानेच तुमची एनर्जी तुमची मेंटेन राहणार आहे. तर शरीराला जेव्हा तुम्ही ऍक्टिव्हिटी मध्ये न्याल तेव्हा शरीर ऍक्टिव्ह राहील. तुम्ही शरीराला जर आळशीपणामध्ये ठेवलं तर शरीर आळशी राहील आणि त्यामध्ये मग मेडिसिनचा काहीच रोल येत नाही. मेडिसिन तुम्हाला बरं करायला मदत करतं पण ह्या गोष्टी तुम्हाला ह्या जपल्याच पाहिजे. ह्या जपाल तर उलट औषध जास्त चांगल्या प्रमाणे काम करेल. म्हणजे जर हे जपलं तर औषधाला सुद्धा जास्त चांगल्या प्रमाणे काम करता येतं. आता हेच काही न करणारी व्यक्ती असेल आणि त्या केसमध्ये आपण फक्त औषधं देतोय तर औषधाला लिमिटेशन आलं. बरोबर. अगदीच. हा, फक्त एवढंच आहे की होमिओपॅथी उपचार तुम्ही घेताना एक निश्चित आहे की तुम्ही एक आजार बरा करायला गेलात तर तुम्हाला दुसरा उद्भवणार नाही. म्हणजे कॉम्प्लिकेशन्स तुमच्या तिथे ऑलमोस्ट झिरोच असतील. अरे वा. आणि ते करता करता तुम्ही बघाल की माझे सगळ्या अवयवांचं याच्यामध्ये बरे होण्याची क्षमता आहे. मला त्यासाठी परत वेगळ्या अवयवासाठी वेगळे औषधं घ्यायची गरज नाही. फक्त आपल्याला आपली इमर्जन्सी ओळखता आली पाहिजे. माझ्यासाठी माझी इमर्जन्सी काय आहे आणि तिथे होमिओपॅथी ही किती प्रकारे काम करते ते मागच्या व्हिडिओमध्ये मी खूप छान समजावलेलं आहे. म्हणजे यावर आता आपण जास्त काही बोलायला नको, प्रेक्षकांनी तो मागचाच व्हिडिओ बघावा. अगदी असं. ताई, जसे आता तुम्ही सांगतायत की होमिओपॅथी आपण घ्यायला पाहिजे आहे, मग हे होमिओपॅथीचे जे उपचार आहेत हे दीर्घकाळ सुरक्षित आहे का? किंवा मग त्याचे काही दुष्परिणाम वगैरे होतात का? नाही, त्याच्यामध्ये आपल्याला दुष्परिणाम दिसत नाही. एखाद्या समजा डॉक्टरनी काही चुकीचं औषध दिलं असेल, जसं आता आपण म्हणतो की होमिओपॅथिक औषधं ही नेहमी माणसांवरच त्याचा शोध लागलेला आहे. आपण ॲलोपॅथीमध्ये तरी बघतो की आधी उंदरावर टेस्ट केलं जातं आणि मग ते मानवी जीवनामध्ये दिलं जातं. होमिओपॅथिक औषधं ही हेल्दी शरीरावर दिली जातात, त्याच्यावर टेस्ट केली जातात. तर ते शास्त्रच वेगळं आहे. फार अगदी हेल्दी माणूस असेल तर त्याच्यामध्ये जो औषधं दिलेले आहेत त्या औषधाचे गुणधर्म दिसायला लागतील. पण काही त्याला त्रास असेल आणि जर चुकीचं औषध दिलं तर ते तिथे काहीच काम करणार नाही. म्हणजे ते औषधच फेल ठरेल, पेशंटला रिझल्टच येणार नाही. तर चांगला एखादा म्हणजे डॉक्टर आहे ज्याच्याकडे खूप प्रॅक्टिस आणि अनुभव आहे, त्या डॉक्टरने व्यवस्थित औषध दिलं तर तिथे कॉम्प्लिकेशन्स आपल्याला दिसत नाही. उलट केस खूप क्रिस्प अँड क्लिअर राहते. म्हणजे समजायला पण सोपी, बरी करायला पण सोपी आणि लवकरात लवकर पेशंटला जे फास्ट इथे जे अपेक्षित आहे की मला पूर्णत्वास बरं नेणं आणि तिथे फास्ट नेऊन ठेवणं, तो फास्ट हा कन्सेप्ट होमिओपॅथीमध्ये डेफिनेटली आहे. त्यामुळे होमिओपॅथी स्लो आहे असं जे म्हणतात त्याला मी थोडी मान्यताच देत नाही. कारण मला बरं म्हणजे आधी पहिले तर गोष्ट माझी बरी होण्याची संकल्पनाच मी चुकीची ठेवलेली आहे. लक्षणं गेली की मला वाटतं मी बरं आहे, तर त्याला आपण बरं म्हणूच शकत नाही. म्हणजे याचा अर्थ की आजार हा आतमध्ये आहे. तर उलट होमिओपॅथी ही इतकी फास्ट आहे की आजारापासून ती जर बरं करते तर लक्षणं सुद्धा आपोआप जातात आणि तो आजार परत येत नाही. म्हणजे त्या लेवलवरती तुम्हाला ती बरी करायला मदत करते. अच्छा. ताई, महिलांनी होमिओपॅथीचा फायदा कसा घ्यायला पाहिजे? म्हणजे त्यांनी काही नियमित सल्ला वगैरे घ्यायला पाहिजे का? हा, महिलांनी एक जो म्हणतो ना की फॅमिली डॉक्टर आपला कोण पाहिजे, तर मी नेहमी म्हणते होमिओपॅथिक डॉक्टर हा फॅमिली डॉक्टर पाहिजे. ज्याला तुम्ही छोट्या छोट्या गोष्टी जाऊन सांगाल तो तिथेच सांगेल की ही इमर्जन्सी आहे का नाहीये. जर इमर्जन्सी नाहीये तर मी हे थोडंसं औषध देतो, याने ही केस बरी होईल, कशाला तुम्हाला काही दुसरं घ्यायची गरज आहे. आणि त्या औषधांचा मुळात जर साईड इफेक्ट नाहीये, ती घ्यायला एकदम सोपी आहे, मला त्यासाठी जास्त पथ्य पाणी करावं लागत नाहीये, तर ह्याच्या व्यतिरिक्त अजून दुसरी कोणती औषधं चांगली असतील बरोबर की जी सहजता गीता म्हणजे कुठेही तुम्ही जाल तर इझिली तुम्ही घेऊ शकतात. तर हे एवढं थोडंसं पाळलं की तुमच्या माहितीमध्ये पण भर पडते. आणि एक होमिओपॅथिक डॉक्टर स्वतःहून सांगतो इथे ही इमर्जन्सी नाहीये तर काही घाबरायची गरज नाही.
म्हणजे ह्या गोष्टीला तुम्ही एवढं महत्व देऊ नका. परत त्यामध्ये ना अगदी अशा सुद्धा केसेस बघायला मिळतात की पेशंटला चेहऱ्यावर मुरमं पण आलेली आहेत, पाळी पण नाहीये, पण पेशंटला पाळी नाहीये तर त्याचं दुःख नाहीये बरं का, पेशंटला हे गेलं पाहिजे त्याचं दुःख आहे. बरोबर. तर आता इथे बघा किती छान होमिओपॅथी काम करते की मला माहितीये की ह्याचं कारण पाळी आहे, पण पेशंटची सायकोलॉजी ऍक्नेला जास्त इम्पॉर्टन्स देते. बरोबर. तर मी सायकोलॉजिकली पण तिथे काम केलं आणि मी अशी काही औषधं दिली की पेशंटच्या मी मनावर पण काम केलं, तर खाली पाळी पण आपोआप येते आणि मुरमं पण जातं. अगदीच दोन्ही साध्य होतात. दोन्ही साध्य होतं. म्हणजे एक जस्ट मी एक माहितीसाठी उदाहरण दिलं. तर पेशंट तुमच्याकडे कशासाठी आलेला आहे, बरोबर, पण तुम्ही कशाला महत्व देतायत आणि तुम्ही त्याचे दोन्ही प्रॉब्लेम कसे सॉल्व्ह करतायत, हा अप्रोच होमिओपॅथीमध्ये किती छान प्रकारे आहे की मानसिक गोष्टीला पण महत्व आहे, शारीरिक गोष्टीला पण महत्व आहे आणि रिझल्टचा रिझल्ट आहे. अगदी छान सांगतात ताई. मला ह्यावरूनच एक विचारायचं होतं की मनशांती म्हणा किंवा भावनिक समतोल आहे किंवा मग शारीरिक आरोग्य आहे, तर यामध्ये होमिओपॅथी कोणती भूमिका निभावतं? आता ह्या केसमध्ये ना मानसिकरित्या किंवा भावनिकरित्या पहिली गोष्ट तर पेशंट जेव्हा कन्सल्टिंग रूम मध्ये येतो ना, होमिओपॅथिक डॉक्टरने कमीत कमी बोलायचं असतं. कारण पेशंटने जास्तीत जास्त सांगितलं पाहिजे आणि त्या सांगण्यामध्ये ना कधी जास्त काउन्सिलिंग नसते. तुम्ही हे करू नका, तुम्ही ते करू नका. जे आहे पेशंटच्या आधी भावना समजून घेणं, त्यांची हिस्ट्री जाणून घेणं, पेशंटला नक्की एक्झॅक्टली काय वाटतंय आणि त्या वाटण्याच्या नुसार जर होमिओपॅथीमध्ये काही तशी औषधं आहेत तर तुम्ही जर ती औषधं त्याला मॅच होणारी जर व्यवस्थित दिली तर त्या भावनांची तीव्रता आपोआप तिथेच कमी होते. म्हणजे मानसिकरित्या त्या त्रासाला ओळखूनच तिथेच जर तुम्ही औषध दिले ना तर ते औषधच तुमचं हॉर्मोन बरोबर सिक्रेट करायला मदत करतं आणि त्या भावनांची तीव्रता कमी होऊन तिथेच पेशंटला रिझल्ट मिळायला छान होतं. म्हणून होमिओपॅथी ही मनावर सुद्धा काम करते आणि होमिओपॅथिक डॉक्टरला मेंटल आणि इमोशनल सिम्पटम ते सुद्धा त्याच्या प्रत्येक आजारामध्ये त्याला घ्यावे लागतात. बरोबर. साधं उदाहरण देते की 4 लहान मुली आहेत, 4 लहान मुलींना भरपूर ताप आलेला आहे. एक ताप आलेली मुलगी आहे, तिला 103 ताप असला तरी ती पूर्ण रूम मध्ये फिरते, खेळते आणि एकीला ताप आलेला आहे तर ती पूर्ण बेडवर झोपूनच आहे. एकीला ताप आलेला आहे तर ती डोकं धरून पकडून बसलेली आहे आणि एकीला आहे तर तिला त्याच्यासोबत जुलाब, उलट्या सगळंच आहे आणि ती पण डिस्टर्ब आहे. 4 जणांना औषधं वेगळी वेगळी आली. कारण ही जी फिरते ती किती ऍक्टिव्ह आहे, ही जी एक झोपलेली आहे ही किती डाऊन झालेली आहे, म्हणजे हिच्यामध्ये पूर्ण एनर्जी गेलेली आहे. मग हिचं औषध तिला कसं चालणार नाही. तसं प्रत्येक आजारामध्ये त्या प्रत्येक पेशंटची एनर्जी घेऊन, त्याची सायकोलॉजी घेऊन, त्याच्या वागण्याची विशिष्ट पद्धत ऑब्झर्व करणं, म्हणजे हे होमिओपॅथीमध्ये बाय डिफॉल्ट होमिओपॅथीचं शिक्षणच तसं आहे. त्यामुळे तिथे मानसिक, शारीरिक आणि इमोशन्स, भावना, ह्या गोष्टी तुमच्या तिथे आल्यात आणि त्यानुसार उपचार हा तिथेच चालू झाला. मग ते किशोर वय असू दे, पाळीचं वय असू दे, प्रेग्नन्सी असू दे किंवा तुमचं रजोनिवृत्ती, मेनोपॉज असू दे, हे सगळं आलं तिथे. बरोबर. अगदी छान ताई. ताई, मला असं विचारायचं की आता शेवटी तुम्ही आमच्या स्त्रियांना, म्हणजे ज्या अगदी बालपणापासून अगदी रजोनिवृत्तीपर्यंत आलेल्या ज्या स्त्रिया आहेत, त्यांना काही महत्वाचा सल्ला द्याल? सल्ला असा देऊ शकेल मी की तुम्ही आता ह्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघा, हे पूर्ण तुम्हाला तुमचे टप्पे महत्त्वाचं कळणं गरजेचं आहे आणि प्रत्येक टप्प्यामध्ये तुम्ही तुमची इमर्जन्सी ओळखा. कोणत्याही गोष्टीला तुम्ही आजाराचं नाव बघून तुम्ही घाबरू नका आणि व्यायाम आणि आहार यांची सातत्य ठेवून जी नारी शक्ती आहे ती पुढे, माझं नेहमी असतं की ती पुढे राहावी आणि तिने पूर्ण घराचा सगळा जो धुरा असतो तो सांभाळला पाहिजे आणि त्यासाठी ती सशक्त असणं. त्यामुळे लेडीजने किंवा महिलांनी आपल्या आरोग्याकडे अजिबात दुर्लक्ष करू नये. तिला वेळ नसेल ना तर तिने कामामध्ये सुद्धा तिचा आहार त्या वेळेला मेंटेन ठेवला पाहिजे. ही जाणीव ठेवून, त्या जाणीवपूर्वक राहून समाजामध्ये आपलं एक स्थान पण आहे आणि आपण एनर्जी सोर्स आहोत. आपली एनर्जी तर आपल्या मुलाला एनर्जी, आपल्या परिवाराला एनर्जी, ही जाणीव ठेवून आपण आपल्या शरीराकडे पहिल्या प्रायोरिटीमध्ये लक्ष देणं आणि त्यासोबत परिवाराकडे पण लक्ष देणं. आणि स्त्रियांमध्ये ते आहेच ना की अगदी त्यांना सगळं सांभाळून तिचे ऑलरेडी 12 हात आहेत. एका हातामध्ये ते करते, एका हातामध्ये ते करते आणि छान महिला सगळं मॅनेज करतात. फक्त आरोग्य महिलांचं
दुर्लक्ष होतं ते नाही व्हावं आणि त्यासाठी त्या महिलेने पहिले स्वतःला प्राधान्य देणं. असं नाही की मला प्राधान्य देता देता मी परिवाराला दुर्लक्ष करते का, नाही. मी सक्षम असेल तर मी सगळ्यांचं करू शकेल, तर स्वतःची सक्षमता बनवणं हे माझं एवढंच सल्ला असेल. अगदीच अगदीच खूप छान सांगितलं ताई. मला वाटतं आता अगदी लहानपणापासून ज्या मुली आहेत त्यांनी, आणि रजनिवृत्ती, मी म्हणते रजनिवृत्ती का म्हणायचं आपण, अगदी पहिलं प्रत्येक महिला ही आयुष्याच्या शेवटपर्यंत ती महिलाच आहे. मग तिला प्रत्येक अगदी रजनिवृत्ती नंतरही तिला काही समस्यांना तोंड द्यावं लागणार आहे. आणि आत्ताच तुम्ही बघितलं की ताईंनी आपल्याला खूप सुंदर सांगितलं आहे की तुम्हाला तुमच्या शरीरामध्ये जर बदल घडवायचे असतील, तुमच्या अगदी आजूबाजूला तुमच्या इथे जर तुम्हाला बदल घडवायचे असतील तर पहिले स्वतःमध्ये तुम्हाला बदल घडवायचे आहेत. त्यासाठी तुम्हाला काय करायला पाहिजे, तर तुम्हाला आहार चांगला घेतला पाहिजे, तुम्हाला व्यायाम केला पाहिजे. ताई, खूप सुंदर असं मार्गदर्शन तुम्ही केलेलं आहे आणि तुम्ही आज आमच्या शोमध्ये आलात आणि आमच्या प्रेक्षकांना इतकं छान छान मार्गदर्शन केलं, त्याबद्दल धन्यवाद. धन्यवाद. आजचा जर पॉडकास्ट तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि कमेंट करा. तुमचे छान छान कमेंट वाचण्यासाठी आम्ही उत्सुक आहोत. तेव्हा भेटूया आपल्या पुढच्या पॉडकास्टमध्ये. धन्यवाद.